हेलो फ्रेंड्स, मैं आपका दोस्त अरुण कासारे सर फिर से आपका अपना यूट्यूब चैनल अरुण कासारे सर मैथमेटिक्स और इंग्लिश क्लासेस में हार्दिक स्वागत करता हूँ। नाउ आई एम वेलकमिंग टू यू in your favorite channel. Now we were discussing about to be sentences now, but in this period we are going to discuss about to be sentences present but relation. So what is the new in that sentences? Let's see. I will not take you more time, but you have to watch this video carefully till end. This is my humble request. So let's start. So now in this period we are going to discuss about the to be sentences, that is to be sentences but relation. To be sentences का म्हणजे टू बी सेंटेन्सेसचं रिलेशन काय असतं किंवा त्यांचा संबंध काय असतो हे आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचं आहे. बघा या ठिकाणी प्रेझेंट टेन्स दिलेला आहे. प्रेझेंट टेन्स आय हॅव टोल्ड यू अबाउट 3 काइंड्स ऑफ टेन्सेस, that is present, past and future. We have already discussed about this, and now in this period we are going to discuss about to be present but what relation. That is the most important thing, relation. We have discussed in the previous few periods that I am, मी आहे, I am not, मी नाही, am I, मी आहे का, am I not, मी नाही का. परंतु यामध्ये आपल्याला काय माहीत नव्हतं किंवा काय कळत नव्हतं का, आपल्याला कळतच नव्हतं की मी आहे पण कोण आहे, मी नाही पण मी कोण नाही आहे. बरोबर आहे का नाही. तर ह्या गोष्टी आपल्याला आता काय करायच्या, जाणून घ्यायचं आहे, त्याचा संबंध आपल्याला लावायचा. अतिशय सोपं आहे, खूप छान पद्धतीने तुम्हाला खूप इंटरेस्ट येईल असा हा व्हिडिओ राहील. तर शेवटपर्यंत बघा. तर चला आता मला हे रिलेशन लावायचं. या ठिकाणी मी काही शब्द घेतलेत. बघा काय घेतलेले आहेत, शब्द घेतलेले आहेत. व्यवस्थित बघा. आता पहिला शब्द माझ्याकडे DOCTOR, डॉक्टर. डॉक्टर म्हणजे काय होतं, वैद्य. त्यानंतर दुसरा शब्द आहे माझ्याकडे ENGINEER, इंजिनियर. इंजिनियर म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण, अभियंता म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर आहे ॲक्टर. ॲक्टर म्हणजे नट होतं. त्यानंतर आहे ड्रायव्हर. ड्रायव्हर म्हणजे काय होतं, चालक होतं. बरोबर आहे. त्यानंतर आहे ड्रायव्हर. ड्रायव्हर म्हणजे चालक. कंडक्टर. कंडक्टर म्हणजे वाहक. बरोबर आहे. टीचर. टीचर म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, शिक्षक. स्टुडंट म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, विद्यार्थी. यू आर द स्टुडंट. CLERK. क्लर्क म्हणजे काय होतं तर लिपिक. PEON, पिऊन म्हणजे शिपाई. आणि शेवटचा शब्द आहे बघा, कलेक्टर. कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी, जो जिल्ह्याचा बॉस असतो त्याला आपण काय म्हणतो, जिल्हाधिकारी. तर या शब्दांचा वापर आपल्याला काय करायचा आहे, टू बी प्रेझेंटमध्ये त्याचा वापर करायचा आहे. सो लेट्स सी हाऊ टू यूज दोज वर्ड्स इन अवर सेंटेन्सेस. लेट्स स्टार्ट. सो द फर्स्ट सेंटेन्स, आय ॲम अ टीचर. आय ॲम अ टीचर, मी शिक्षक आहे. आता बघा, आतापर्यंत आपण काय बघितलं होतं, आय ॲम, मी आहे. पण कोण आहे माहीत होतं का आपल्याला आतापर्यंत, नाही. तर आपल्याला ते माहीतच नव्हतं. वी डोंट नो अबाउट हू ॲम आय, मी कोण आहे मलाच माहीत नव्हतं. पण आता मला माहीत झालेलं आहे, माझं रिलेशन या ठिकाणी जोडले गेलेलं आहे. आय ॲम अ टीचर, मी काय आहे आता, शिक्षक आहे. ठीक आहे. दुसरा प्रकार होता वाक्याचा आपला निगेटिव्ह सेंटेन्स, आय ॲम नॉट, मी नाही. बट कोण नाही मी, काही माहीत होतं का आपल्याला, हू ॲम आय नॉट. तर आपल्याला आता माहीत झालेलं आहे, आय ॲम अ नॉट टीचर. आय एम नॉट टीचर, मी शिक्षक नाही. मग मी शिक्षक नाही तर कोण असणार आहे, आय एम समथिंग डिफरंट. आय एम स्टुडंट, आय एम क्लर्क, आय एम पिऊन, वॉट एव्हर, है ना. आता तिसरा वाक्याचा प्रकार होता आपला इंटेरोगेटिव्ह सेंटेन्स. बरोबर आहे का नाही. ॲम आय, मी आहे का. पण कोण आहे का माहीतच नव्हतं आपल्याला. आता त्याचं रिलेशन मात्र आपण या ठिकाणी जोडलेलं आहे या शब्दासोबत, टीचर. त्याला काय म्हणतो आपण, ॲम आय अ टीचर. ॲम आय अ टीचर, मी शिक्षक आहे का. आणि चौथा जो वाक्याचा प्रकार होता आपल्याला इंटेरोगेटिव्ह निगेटिव्ह, त्याचंही रिलेशन आपण कशासोबत जोडलेलं आहे, तर टीचरसोबत जोडलेलं आहे. बघा कशासोबत, टीचरसोबत. तर काय शब्द काय, ॲम आय नॉट टीचर, मी शिक्षक नाही का, मी शिक्षक नाही का. मग वाक्य कसे होईल ते, आय एम अ टीचर, आय एम नॉट टीचर, ॲम आय टीचर, ॲम आय नॉट अ टीचर, है ना. म्हणजे या पद्धतीने आपण काय करू शकतो, त्याचा सराव करू शकतो. मी शिक्षक आहे का, मी शिक्षक नाही का, मी शिक्षक आहे का, मी शिक्षक नाही का, मी शिक्षक आहे, मी शिक्षक नाही. या पद्धतीने आपण त्यांचे काय करू शकतो, वाक्य अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने बनवू शकतो. आता या ठिकाणी मी काय घेतलेलं आहे, एक चार्ट घेतलेला आहे. आपण प्रोनाऊनबद्दल अगोदरच खूप मोठं डिस्कशन केलेलं आहे. आता आपण प्रोनाऊन्सविषयी अगोदरच खूप सारं डिस्कशन केलेलं आहे की प्रोनाऊन्सचे आपण 2 प्रकार पण बघितले होते, पजेसिव्ह ॲडजेक्टिव्ह, पजेसिव्ह प्रोनाऊन. या पद्धतीने आपण बघितले होते. आता या ठिकाणी मी चार्ट बनवलेला आहे. या ठिकाणी प्रोनाऊन घेतला आहे, या ठिकाणी हेल्पिंग वर्ब घेतला आहे, या ठिकाणी आपल्याला नॉटचा सुद्धा वापर करायचा आहे. त्यासाठी मी जागा सोडली आणि या ठिकाणी आपल्याला या शब्दांचा वापर करायचा आहे. तर चला तर मग आपण आता हा चार्ट कसा तयार झाला आणि त्याचे वाक्यामध्ये रूपांतर आपण या चार्टचं कसं करू शकतो, या चार्टपासून आपण छान छान वाक्य कशी तयार करू शकतो. सो लेट्स स्टार्ट. बघा खूप सोपं आहे. आय ॲम, आपल्याला माहिती आहे आय समोर काय वापरतो आपण, ॲम वापरतो. आय ॲम अ डॉक्टर, आय ॲम
अ डॉक्टर. आता मी डॉक्टर शब्द घेतला. डॉक्टर म्हणजे काय, तर सर डॉक्टर म्हणजे वैद्य आहे. आय ॲम अ डॉक्टर म्हणजे काय होईल, मी वैद्य आहे. ही इज अ डॉक्टर, तो वैद्य आहे. शी इज अ डॉक्टर, ती वैद्य आहे. इट इज अ डॉक्टर, ते वैद्य आहे. यू आर अ डॉक्टर, तू वैद्य आहे. तू किंवा आपण काय म्हणतो त्याला, तुम्ही, बरोबर आहे. वी आर अ डॉक्टर, आम्ही वैद्य आहोत. दे आर अ डॉक्टर, ते वैद्य आहेत. ह्या पद्धतीनं आपण छानपैकी वाक्य बनवू शकतो. आता राम इज अ डॉक्टर, राम डॉक्टर आहे. श्याम इज अ डॉक्टर, श्याम डॉक्टर आहे. सीता इज अ डॉक्टर, सीता डॉक्टर आहे. शर्वरी इज अ डॉक्टर, शर्वरी डॉक्टर आहे. स्वराली इज अ डॉक्टर, स्वराली डॉक्टर आहे. तर या पद्धतीनं आपण काय करू शकतो, खूप छान छान वाक्य या ठिकाणी बनवू शकतो. आता जर तुम्हाला सराव जर झाला तुमचा, तर तुम्ही कशा पद्धतीने वाक्य बनवू शकता बघा. बी कॉन्सन्ट्रेटेड. I am a doctor, he is doctor, she is doctor, it is doctor, you are doctor, we are doctor, they are doctor, Ram is doctor, Sham is doctor, Sita is doctor, Swarali is doctor, Sharvari is doctor. अतिशय सिंपल म्हणजे तुमचा जर कधी सराव झाला, if you do hard and hard practice, at that time definitely you will definitely get fluency in your speaking, and you will definitely speak very well, impressive speaking. I have given you information in English biodata. You can see that video. In that video I have given you whole biodata, what you have to do to speak in English as well as to get success in competitive exam. Okay, so next word we can change here. Next word. Now second type of sentence. Second type of sentence क्या है हमारा, सेकंड टाईप ऑफ सेंटेन्स आहे आपला निगेटिव्ह सेंटेन्स, बरोबर आहे की नाही. ह्या ठिकाणी नॉटचा वापर केलेला आहे. दुसरा वाक्याचा प्रकार काय आपल्याकडे, नकारार्थी वाक्य. आता नकारार्थी काय म्हणायचं, तर त्याच्यावर आपण डिस्कस केलेलं आहे. द सेंटेन्स विच हॅव नॉट, नेवर, नन, लाईक एज दॅट वर्ड्स इज दॅट सेंटेन्स इज कॉल्ड व्हॉट, निगेटिव्ह सेंटेन्स. ज्या वाक्यामध्ये नॉट, नेवर, नन सारखे शब्द असतात त्या वाक्याला आपण काय म्हणतो, नकारार्थी वाक्य म्हणतो. पण आता ह्या नकारार्थी वाक्याचं आपल्याला रिलेशन जोडायचं. काय जोडायचं, रिलेशन जोडायचं आहे. आपण आतापर्यंत नकारार्थी वाक्य काय बघितलं, फक्त आय एम नॉट, ही इज नॉट, शी इज नॉट, इट इज नॉट, राम इज नॉट, या पद्धतीने आपण ते वाक्य बघितले, बरोबर आहे. आता आपल्याला त्याचं रिलेशन जोडायचं आहे. ठीक आहे. आता आपण या ठिकाणी डॉक्टर घेतला. आता जर सपोज मी इंजिनियर घेतला, काय घेतलं मी, इंजिनियर घेतलं. ठीक आहे. इंजिनियर म्हणजे काय होतं, सर इंजिनियर म्हणजे अभियंता होतं, बरोबर आहे. मग आता या ठिकाणी डॉक्टरच्या ऐवजी मी काय घेणार, इंजिनियर घेणार. ठीक आहे. मग आता वाक्याचा सुरुवात आता कशी होणार, आय ॲम नॉट, काय घ्यायचं आपल्याला, नॉट घ्यायचं, बरोबर आहे. आय ॲम नॉट इंजिनियर, मी अभियंता नाही. ही इज नॉट इंजिनियर, तो अभियंता नाही. शी इज नॉट इंजिनियर, ती अभियंता नाही. इट इज नॉट इंजिनियर, ते अभियंता नाही. यू आर नॉट इंजिनियर, तू अभियंता नाही. वी आर नॉट इंजिनियर, आम्ही अभियंता नाही. दे आर नॉट इंजिनियर, ते अभियंता नाही. राम इज नॉट इंजिनियर, राम अभियंता नाही. श्याम इज नॉट इंजिनियर, श्याम अभियंता नाही. सीता इज नॉट इंजिनियर, सीता अभियंता नाही. स्वराली इज नॉट इंजिनियर, स्वराली अभियंता नाही. शर्वरी इज नॉट इंजिनियर, शर्वरी अभियंता नाही. तर या पद्धतीनं अतिशय सोपं स्टेप बाय स्टेप तुम्ही काय करू शकता, अतिशय छान छान पद्धतीनं तुम्ही या वाक्य काय करू शकता, तयार करू शकता. जर तुम्ही एक शब्द घेतला तर एका शब्दापासून तुम्ही जवळपास जर नाऊन जर तुम्ही घेतले तर तुम्ही कितीतरी हजारो वाक्य तुम्ही काय करू शकता, बनवू शकता. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की यू कॅन मेक थाउजंड्स ऑफ सेंटेन्सेस फ्रॉम वन वर्ड. एका शब्दापासून तुम्ही हजारो वाक्य तुम्ही काय करू शकता, तयार करू शकता. ठीक आहे. आता इथं नॉटचं वाक्य आपलं झालेलं आहे. मला नाही वाटत कोणाला काही अडचण असेल. सब्जेक्ट ॲम इज आर नॉट घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला वर्ड घ्यायचं आहे आणि शेवटी काय करायचं आहे, फुल स्टॉप द्यायचा आहे. ठीक आहे. नॉटमध्ये कोणाला काही अडचण आहे असल्यास प्लीज comment in the comment box. Okay, I will definitely give reply to your comment. Now third type of sentence is interrogative sentence. Interrogative sentence that we are going to discuss about interrogative but yes or no type. There are two types of interrogative sentence I have already told you. Okay, and now we have discussed about am I, is he, is she, is it, are you, are we, are they, but we don't know about their relation making of interrogative sentence, that is yes or no type. So let's see how to relate a interrogative sentence in yes or no type. Let's see. Now we can change here word actor. Actor म्हणजे काय होतं, आपण त्याला नट म्हणतो. ॲक्टर म्हणजे काय म्हणतो, आपण नट म्हणतो, बरोबर आहे की नाही. नट म्हणजे कोणता, जो काय करत असतो, काम करत असतो, चित्रपटामध्ये काम करत असतो, नाटकामध्ये काम करत असतो, त्याला आपण काय म्हणतो,
नट म्हणतो. अन ॲक्टर इज डुईंग वर्क इन अ ड्रामा ॲज वेल ॲज इन अ फिल्म. ओके, सो लेट्स सी हाऊ टू रिलेट इंटरोगेटिव्ह सेंटेन्स विथ दॅट वर्ड ॲक्टर. तर आता आपल्याला करायचं काय? सो लेट्स यूज ॲक्टर इन द इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. हाऊ टू फॉर्म, लेट अस सी. आता आपल्याला काय करायचं आहे, ॲम अगोदर घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वर्ड घ्यायचा आहे. बरोबर आहे. आता कसं होईल पहिलं वाक्य बघा. ॲम आय ॲक्टर. ॲम आय ॲक्टर. मी नट आहे का? इज ही ॲक्टर. तो नट आहे का? इज शी ॲक्टर. ती नट आहे का? इज इट ॲक्टर. ते नट आहे का? आर यू ॲक्टर. तू नट आहे का? आर वी ॲक्टर. आम्ही नट आहोत का? आर दे ॲक्टर. ते नट आहेत का? इज श्याम ॲक्टर. श्याम ॲक्टर आहे का किंवा नट आहे का? इज राम ॲक्टर. राम नट आहे का? नाव यू कॅन डू different kinds of sentences by using those words. We have just discussed about interrogative sentences or not type, a positive, and the last type of sentence of today's lecture is what? Interrogative negative, but interrogative negative relation. So let's start. We will change the word and I will tell you, I will form for you how to make the sentences by using interrogative negative with the different word. Which word do you like? Okay, so we will take student. Student म्हणजे काय होतं? विद्यार्थी. आपण काय घेऊ आता? विद्यार्थी घेऊ. मी विद्यार्थी आहे का? झालं. आता आपल्याला घ्यायचं आहे मी विद्यार्थी नाही का. कसं होईल बघा. ॲम आय नॉट स्टुडंट. ॲम आय नॉट स्टुडंट. ॲम आय नॉट स्टुडंट. मी विद्यार्थी नाही का? इज ही नॉट स्टुडंट. तो विद्यार्थी नाही का? इज शी नॉट स्टुडंट. ती विद्यार्थिनी नाही का? इज इट नॉट स्टुडंट. ते विद्यार्थी नाही का? आर यू नॉट स्टुडंट. तू विद्यार्थी नाही का? आर वी नॉट स्टुडंट. आम्ही विद्यार्थी नाही का? आर दे नॉट स्टुडंट. ते विद्यार्थी नाहीत का? इज श्याम नॉट स्टुडंट. श्याम विद्यार्थी नाही का? इज राम नॉट स्टुडंट. राम विद्यार्थी नाही का? इज सीता नॉट स्टुडंट. सीता विद्यार्थी नाही का? इज शर्वरी नॉट स्टुडंट. शर्वरी विद्यार्थिनी नाही का? इज स्वराली नॉट स्टुडंट. स्वराली विद्यार्थिनी नाही का? खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. जर तुम्ही कधी याचा सराव केला, तुम्ही याच्यामध्ये सातत्य बघा. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे यशाचा मंत्र. बरोबर आहे की नाही? दॅट इज द की ऑफ सक्सेस. Consistency and perseverance give you definitely success. That is the mode whenever you do your work with a consistency. बराबर है कि नहीं? And perseverance, and at that time no one can stop you from your success, from your destiny. So you are the student and your destiny is what? Getting good marks in examination and achieve a higher post. That is your destination. So I hope that you have understood whatever I teach you today, whatever I guide you today. If you have any difficulty, if you feel any difficulty, any kind of the suggestion, don't forget to comment me. I will definitely give you an answer of your comment when possible. So thanks a lot for watching this video, and this is my once again humble request to you that I am making these videos just for you guys. So don't forget, like, comment and subscribe my channel. This is your channel, this is your platform. So guys, please spread among your friends and ask them subscribe it. Once again, thanks a lot for watching this video. Thank you.